पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा बक्षीस समारंभ सोहळा आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या भाषणावेळी मुख्यमंत्र्यांनी भाजपला टोला लगावलाय, तसेच हे सरकार आणण्यात शरद पवारांचा चमत्कार असल्याची कबुली देखील मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. जबाबदार कोण हेही आपल्याला सांगून ठेवतो. याला जबाबदार माझ्या वडिलांचे मित्र, ज्यांनी मला प्रेमाने आदेश दिला की उद्धव तुला आता मुख्यमंत्री पदाची जबाबदारी घ्यावी लागेल, ती व्यक्ती असेल, ती आहे. त्याच्यामुळे तुम्ही आता त्यांना जबाबदार धरायचं जर का मी चुकीचं बोललो तर. कारण मगाशी येताना वळसे पाटील म्हणाले, दिलीपराव म्हणाले की हाच तो कार्यक्रम होता ज्याच्या मला असं कोणीतरी म्हणाले की मला बोट धरून राजकारणात आणलं पवारसाहेबांनी. म्हणजे पवारसाहेब तुम्ही असं मी बोलणार नाही की एक चूक केली दुसरी पण केलेली आहे, पण एक चांगलं व्यासपीठ आहे. आणि खास करून मला या संस्थेचं कौतुक करायचंय. ज्यांना ज्यांना पुरस्कार मिळाले त्यांचं कौतुक करायचंय. ते एवढ्यासाठी की तंत्रज्ञान, टेक्नॉलॉजी हे सगळे जे काही विषय आहेत, म्हणजे शुगर इंजिनिअरिंग, शुगर टेक्नॉलॉजी, मी विचार करतोय साखरेमध्ये टेक्नॉलॉजी काय असेल, साखरेमध्ये इंजिनिअरिंग काय असेल, एक कप चहामध्ये किती चमचे साखर टाकले तो किती गोड होतो, हे आमचं टेक्नॉलॉजी आमच्या शहरीवासियांसाठी आहे. बाकी याच्यात टेक्नॉलॉजी आणि इंजिनिअरिंग काय आलं? हा, चांगलं काही झाल्यानंतर साखर वाटप करत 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 माणसं जोडणं हे एक इंजिनिअरिंग, जसं निवडणुकीत सोशल इंजिनिअरिंग होतं तसं होऊ शकतं.